हाय हॅलो नमस्ते नमस्कार। मी भाग्यश्री माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। कसे आहात सर्व? मी मस्त आणि मजेत आहे आणि मी आशा करते तुम्ही देखील मस्त आणि मजेतच असाल। तर आज आपण बनवणार आहोत साधा सोपा जाळीदार आणि मऊ असा ढोकळा। अगदी साधी सोपी पद्धत आहे। चला तर मग बघूया आपल्याला काय काय करायचं आहे। मी इथे 2 कप चण्याचे पीठ चाळून घेतलेले आहे। आता यामध्ये 2 चिमटी होतील एवढं हिंग घालायचं आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे। 1 टीस्पून साखर घालायची आहे। त्यानंतर हाफ टीस्पून हळद घालायची आहे। आता हे सर्व मिक्स करून घेऊया। आणि आता आपल्याला ढोकळ्याचं बॅटर बनवायचं आहे। त्यासाठी आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। एकदम पाणी घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं। यासाठी थोडं थोडं करून पाणी घालून हे आपल्याला हे बघा ही अशी कन्सिस्टन्सी लागणार आहे आपल्याला। आता हे पीठ आपण 2 तासासाठी झाकण देऊन बाजूला ठेवायचं आहे। ढोकळ्यासाठी इथे मी हा केकचा टीन वापरणार आहे। त्याला आता तेलाने ग्रीस करून घेणार आहे। दोन तास झालेले आहेत। आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे इनोचं एक अख्खं पॅकेट घालायचं आहे। इनो कुठलाही फ्लेवरचा वगैरे वापरू नका, शक्यतो प्लेन वापरा। हे बघा हे अख्खं इनोचं पॅकेट आपण यामध्ये घालायचं आहे आणि लगेच आपण हे हलवायला घ्यायचं आहे। हलवताना तुमच्या लक्षात येईल की आपल्या ढोकळ्याचं पीठ हे आता फुलत चाललेलं आहे। हे बघा आता हे पीठ आपण आपल्या या ग्रीस केलेल्या ढोकळ्याच्या टीन मध्ये घालूया। एकीकडे मी ढोकळ्यासाठी स्टीमर गरम करत ठेवलेलं होतं गॅसवरती। माझे इडली पात्र आहे त्याच्यामध्येच मी हा ढोकळा बनवणार आहे। खाली पाणी देखील ठेवलेलं आहे, छानपैकी गरम झालेलं आहे। आता हे ढोकळ्याचं भांडं ह्याच्यात ठेवणार आहे आणि मोठ्या आचेवर 15 ते 20 मिनिटांसाठी मी छानपैकी वाफवून घेणार आहे। 20 मिनिटांनंतर गॅस बंद करून थंड झाल्यानंतर आपण बघूया आपला ढोकळा। हे बघा किती छान फुगलाय मस्तपैकी। आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी तयार करायची। त्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून तेल गरम करत ठेवलं आहे। या तेलामध्ये 1 टीस्पून होईल एवढी मोहरी घालायची आहे। मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत। त्यानंतर मी याशिवाय 4 हिरव्या मिरच्या आडव्या व उभ्या दोन्ही बाजूनी कापून त्या या फोडणीत घालायच्या आहेत, जेणेकरून मिरचीचा तिखटपणा आपल्या फोडणीत उतरेल। आता इथे आपण गॅस बंद केलेला आहे। फोडणी छानपैकी बसू द्यायची आहे। ह्याचं तडतडणं कमी झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून पाणी। आता आपण ढोकळा बनवताना त्यामध्ये साखर घातली होती, तेव्हा जर तुम्ही साखर घातलेली नसेल तर या फोडणीत साखर घालायची आणि पाणी घालून ही फोडणी 1 मिनिटभर उकळून घ्यायची आहे। तुम्ही बघतायत आपला ढोकळा मस्त जाळीदार आणि हलका फुलका मस्त फुगलेला आहे। आता आपण ह्याचे ढोकळ्याप्रमाणे तुकडे करून घेऊया।
हे बघा किती स्पॉन्जी दिसतोय आणि एकदम हलका होतो। आता ही फोडणी थंड झाली की ती फोडणी आपण आपल्या ढोकळ्यावर घालायची आहे। याशिवाय वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि त्यानंतर एक 15 ते 20 मिनिटांनी हा ढोकळा खाण्यासाठी तयार आहे। अतिशय हलका, मऊसूद आणि मस्त असा होतो। फारसे कष्ट लागत नाही, वेगळी काही ट्रिक नाही, खूप छान होतो पण हा ढोकळा। तर कशी वाटली तुम्हाला आजची साधी सोपी आणि खमंग अशा ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल। थँक्यू।